चेतन खिरडे नाव आहे माझं आणि आपण पाहणं सुरू केलेलं आहे आमचा नवीन ट्रॅव्हलिंग शो सीकेआरके ट्रॅव्हल लाईफ. आज आम्ही तुम्हाला मोर्शी मधील निसर्ग वन पर्यटन केंद्र वन विभागाद्वारे जे संचालित आहे याचा समजवतो. निसर्ग वन पर्यटन केंद्र हे मोर्शी डेपो जवळून जवळपास 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि कमीत कमी पैशातले टूर आम्ही नेहमी करतो की आणत असतो. काही टूर काही जास्त महाग नाही. पूर्ण फॅमिली जर घेऊन गेला 4 लोकांची 100 रुपयामध्ये. प्रवेशद्वार आहे आणि सोमवारी हे बंद असतं इथे. निसर्ग वन पर्यटन केंद्र मोर्शी याच्या सफारीवर तुम्हाला देणार आहोत. आमच्यासोबत कनेक्ट राहा, आमच्या सर्व व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या सर्व व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि आमच्या सीकेआरके ट्रॅव्हल लाईफ या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा कारण नवनवीन व्हिडिओची माहिती आणि आयुष्य जगण्याचा आनंद तुम्हाला. उद्घाटन 29 नोव्हेंबर 2014 रोजी या मान्यवरांच्या उपस्थितीत झालं आणि त्याचं प्रवेश शुल्क 10 वर्षावरील व्यक्तींसाठी 20 रुपये, प्रवेश शुल्क 10 वर्षाखालील व्यक्तींसाठी 10 रुपये, वार्षिक पास पण इथे तुम्हाला घेता येईल ती 500 रुपये आहे. जंगल सफारी वाहन शुल्क 20 रुपये, जंगल सफारी वाहन शुल्क पूर्ण कुटुंब 150 रुपये आणि इथे काही सूचना पण आहे त्यांच्याकडून दिलेल्या, त्या आपण बघून घेऊया. या तुम्ही वाचू शकता, तिकीट घेतल्याशिवाय कोणत्याही पर्यटकाने जे नेहमीप्रमाणे असते दंडात्मक कारवाई करतील. 10 वर्षावरील व 2 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या मुलांचे तिकीट काढणे बंधनकारक आहे आणि येथील वेळ तिकीट खिडकीची वेळ ही 9:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. हे तिकीट काउंटर आहे, काही क्षणातच ओपन होईल आणि हे जे मेन गेट आहे हे उघडं होईल, ओपन होईल आणि इथून आपल्याला आतमध्ये जावं लागेल. आणि सर्व प्रकारे हा गार्डनचा परिसर आहे, इथे तुम्ही बघू शकता. हे मेन प्रवेशाचं द्वार आहे, इथे बरेचसे प्रेक्षक वर्ग इथे आलेले आहे. प्राउड तिकीट 20 रुपये आणि चाइल्ड तिकीट 10 रुपये, अशी 30 रुपयाची तिकीट आम्ही इथे काढलेली आहे. सुरुवातीला इथे प्रवेश केल्यानंतर बैलबंडी, नंदी बैलाची जोडी, त्यासोबतच शेतकरी इथे दिसत आहे आणि इथून काही सूचना सुरू होत आहेत. इथून पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया निसर्ग वन पर्यटन केंद्र सीकेआरके ट्रॅव्हल लाईफ. अंतरावर चालत आल्यानंतर इथे सारस केन नावाच्या पक्षाची प्रतिकृती साकारलेली आहे. थोडं दूर अंतरावर चालत गेल्यानंतर या जगातील सगळ्यात चर्चित असलेला प्राणी आणि ज्याच्याबद्दल कुतूहलाने सर्वत्र अभ्यास केला जातो असा डायनासोर, त्याची सगळ्यात मोठी प्रतिकृती, विदर्भातील सगळ्यात मोठी प्रतिकृती अशी इथे साकारलेली आहे. या डायनासोरची मूर्ती आपण इथे बघू शकता, खूपच मोठी मूर्ती आणि इथे तुम्ही फोटो पण काढू शकता. त्या आजूबाजूचा परिसर अभ्यासला जाणारा प्राणी म्हणजे डायनासोर, त्याच्यासमोर आपण आता उभे आहोत. निसर्ग वन पर्यटन केंद्र आपण आता पुढे जाऊया आणि पुन्हा एकदा एक्सप्लोअर करूया निसर्ग वन पर्यटन केंद्र पुढे काय काय आहे ते बघूया. आता आपण इथे मध्यवर्ती आलो आहोत. हा डायनासोरचा हा मागील भाग तुम्ही पूर्ण व्ह्यू तुम्हाला मिळेल डायनासोरचा. या इथे राहून तुम्ही फोटो काढू शकता. सुरुवातीला सांगितलं कमी पैशातले टूर आपण नेहमी करतो ते तुम्ही आम्हाला फॉलो करून पूर्ण करू शकता सीकेआरके ट्रॅव्हल लाईफसोबत. चला तर पुढे जाऊया डायनासोर पासून पुढे.
संस्थेचं जिथे राशींची माहिती दिली आहे, जेवढ्या काही राशी आहेत त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे। हा जो दिसतोय तुम्हाला हा विश्रांती पॉइंट आहे, इथे येऊन तुम्ही डबे सुद्धा खाऊ शकता तुमचे आणि आराम सुद्धा करू शकता। इथे संपूर्ण दिवसाची फीस 20 रुपये आहे। एक चांगलं स्थळ राहील तुम्हाला डबे वगैरे खाण्यासाठी आणि इथे तुम्ही बसून आराम पण करू शकता। आता इथे जाऊया तलावाकडे। सालात गेल्यानंतर इथे हा तुम्हाला तलाव दिसेल। सध्या लॉकडाऊनमुळे याची निगा राखली गेली नाही, त्यामुळे हा अशा परिस्थितीत आपल्याला दिसतोय। आत्ताच 2-3 दिवसापूर्वी हा व्हिडिओ शूट करायच्या अगोदर हा निसर्ग वन पर्यटन केंद्र हे सुरू झालेलं आहे, त्यामुळे आपण अपेक्षा करू शकतो यानंतरच्या पुढच्या टूरमध्ये तुम्हाला तुम्ही जेव्हा याल तर हे स्वच्छ दिसेल। खूपच छान तलाव या आधी होता। वास गोरोची मूर्ती गवा पण याला स्थानिक नाव आहे असं म्हणतात, मला तर माहीत नव्हतं, पण वास गोरोस म्हणतात। गोराटून बघत आहे आपल्याकडे, याच्या थोडं दूरच राहिलेलं बरं। चला पुढे जाऊया। ही वेगळे पदकाचे प्रकार आहेत जे आपल्याला माहीत नसतील। इथे चित्र ठेवलेले आहेत आणि हा सुंदर बांबू असं ह्या बांबूचं नाव आहे। हे पण झाड आहे, गोल रस्ता आहे, हा जो रस्ता आहे तुम्हाला थेट ॲडव्हेंचर्स पार्ककडे घेऊन जाईल। टोकरी बांबूचं झाड पण आहे इथे लिहिला यांनी, मी तुम्हाला दाखवतोय। टोकरी बांबू हे आहे ते टोकरी बांबूचं झाड।